खोकताना काय काळजी घ्यावी? सर्वसाधारण फुफ्फुसाच्या कोणत्याही आजारात खोकला येतो. खोकताना किंवा शिंकताना फुफ्फुसातील हवा जोरदार वेगाने बाहेर फेकली जाते. फुफ्फुसातील हवा जोरदार वेगाने बाहेर फेकली जाते तेव्हा वातावरणात दूरपर्यंत पसरते. फुफ्फुसातून बाहेर फेकलेल्या हवेत मोठ्या प्रमाणात फुफ्फुसातील आजाराचे जीवाणू, विषाणू सुद्धा हवेतील पाण्याचे सूक्ष्म कणांसोबत बाहेर पडतात व वातावरण दूषित करतात. फुफ्फुसातील आजाराचे जीवाणू व विषाणू हवेत तरंगत काही काळ जिवंत असतात. तोपर्यंत अशी दूषित हवा इतर व्यक्तींच्या श्वासासोबत त्याच्या शरीरात गेल्याने त्याला जीवाणूंचा व विषाणूंचा संसर्ग होतो व आजार होतो. जर खोकताना किंवा शिंकताना काही नियम पाळले तर आपण हवा दूषित होणे टाळू शकतो. पर्यायाने रोग प्रसारही थांबवू शकतो. खोकताना किंवा शिंकताना आपल्याला त्याचे मध किंवा त्याचा पंजा बाहेर पडलेले सर्व तुषार कण धरू शकत नाही. अशी विषाणूयुक्त हवा वातावरणात मिसळते टाळण्यासाठी योग्य पद्धत काय ते बघूया. तसेच हाताला जीवाणू चिकटतात. पद्धत 1. जेव्हा खोकला येतो किंवा शिंक येते असे वाटते तेव्हा खिशातील टिश्यू पेपर किंवा रुमाल काढून दोन्ही हाताने नाक आणि तोंड झाकेल असा धरावा. म्हणजे खोकताना बाहेर आलेली हवेतील जीवाणू, विषाणू अडकतील व बाजूला हवेत पसरणार नाहीत. पद्धत 2. जेव्हा खोकला येतो किंवा शिंक येते असे वाटते तेव्हा नाक आणि तोंड झाकेल अशा प्रकारे हाताच्या शर्टची बाही धरावी. म्हणजे खोकताना बाहेर पडलेल्या हवेतील जीवाणू आणि विषाणू बाहीच्या कपड्यात अडकतील, हाताला चिटकणार नाही, तसेच आजूबाजूला हवेत पसरणार नाहीत. जर खोकताना आणि शिंकताना काही नियम पाळले तर आपण हवा दूषित होणे टाळू शकतो. पर्यायाने रोग प्रसारही थांबवू शकतो. फुफ्फुसाचा क्षयरोग झाला तर खोकला हे लक्षण सर्वांना असते. ह्याप्रमाणे खोकताना साधी दक्षता घेतली तर क्षयरोगाचा प्रसार होणे सहज थांबू शकते. तेव्हा खोकल्याचे नियम पाळूया.